हो गई है। वैयक्तिक पहला सांघिक पहला संघाच्या वतीने पहिले षटकातला तो गोलंदाज सीताराम। सीताराम वैयक्तिक पहिलं सांघिक पहिलं। पहिला चेंडू पेस करताना बारक्या पाटील थोडसा ऑन द कडे येतापर्यंत चेंडू आणि बॅटमध्ये संपर्क साधता आलं नव्हतं, टायमिंग व्यवस्थित सेट झालं नव्हतं, चेंडू आणि बॅटमध्ये कुठल्या प्रकारचा संपर्क साधता आलं नव्हतं। बारक्याला निर्धाव चेंडू जातोय, धावसंख्या स्थिर, षटक क्रमांक पहिलं। नाणेफेक जिंकल्यानंतर एक धाडसी निर्णय आपण पाहतोय आज या ठिकाणी नवघर संघाचा फलंदाजी करण्याचा। सलामी जोडी आपण पाहतो हिंमत आणि बारक्या अगेन्स्ट पुन्हा एकदा गोलंदाज सीताराम। राईट अमोरचा मारा स्ट्राईक रोटेट करतोय बारक्या। आता मात्र पुन्हा एकदा थोडंसं ऑन दॉप खेळण्यापर्यंत वारंवार तो चुका आपण बारक्याच्या बॅटमधून पाहतोय। चेंडूची लाईन व्यवस्थित रीट करता बॅक टू बॅक असे दोन चेंडू डॉट होताना आपण बारक्याला पडतो अगेन्स्ट पुन्हा एकदा सज्ज होता मार्गस्थ होतोय गोलंदाज सीताराम। अतिशय अप्रतिम उत्कृष्ट गोलंदाजी पहिल्या दोन चेंडूमध्ये जर आपण विचार केला तर निश्चितच चांगली गोलंदाजी। वारंवार आता चुका आणि चुका आपण पाहतोय बारक्याच्या बॅटमधून चेंडू आणि बॅटमध्ये संपर्क साधता येत नाहीये। फटका मारण्यासाठी सर्वात महत्वाचं असतं तुमचं फुटवर, तुमचं टायमिंग, तुमची नजर, कुठल्या गोष्टीचा संपर्क या ठिकाणी दिसत नाहीये आणि या अनुषंगाने चेंडू आणि बॅटमध्ये संपर्क साधला जात नाहीये। आता मात्र फलंदाज थोडासा शपल जातो चेंडू, आम्ही क्षेत्ररक्षक जज करतोय, झेल उत्तम रित्या कलेक्ट करतोय महत्वाचा फलंदाज, बारक्या मात्र बाद होतोय। बाद झालेला फलंदाज आपण बारक्याला पाहिलं होतं, तिची थोडं साफटेकर पद्धती चेंडू ऑन साईडचा फटका देखील त्याच्या बॅटमधून पाहिला होता, मिस टाईम फटका आपण पाहिला होता, शॉर्ट पाईनला चेंडू जातोय, इनफिल्डमधून देखील चांगलं क्षेत्ररक्षण झालं होतं आणि सुरेश याच्या माध्यमातून अतिशय प्रतिम उत्कृष्ट झेल करेक्ट केल्यावर संघाचा कॅप्टन आहे। सुरेश याच्या माध्यमातून अतिशय प्रतिम उत्कृष्ट झेल कलेक्ट केला जातो महत्वाचा फलंदाज। बारक्या बाद झाल्यानंतर नेक्स्ट नो बॅट्समन बॅटल विनायक अगेन्स्ट पुन्हा एकदा गोलंदाज सीताराम। या ठिकाणी मात्र चेंडू थोडंसं ऑन दॉप खेळण्याचा प्रयत्न, चेंडू शॉर्ट दरम्यानला जातोय, फर्स्ट गलीमध्ये आपण पाहिलो होतं जोपर्यंत इनफिल्डमधून चेंडूची फेक केली जाते तोपर्यंत मात्र सहजगत्या एक धाव घेण्याची संधी या एक धाव्याने हिंमत आपलं वैयक्तिक अकाउंट ओपन करतोय आणि संघाचा देखील श्रीगणेश होतोय। धावसंख्या होती ती एक बाद एक। षटक क्रमांक पहिलं निश्चित अतिशय प्रतिम उत्कृष्ट गोलंदाजीचं प्रतीक आपण पाहतोय। संघ नेकाडील विश्वास आणि त्या विश्वासाला पात्र ठरणारी गोलंदाजी सीताराम याची। पॉवर प्लेच्या षटकारामधून पॉवर पेश करताना आपण पाहतोय सीताराम याला। गोलंदाज सीताराम आता मात्र या ठिकाणी थोडीशी लाईन चुकीची आपण पाहिली, आउट ऑफ लेगस्टम्प, लेगस्टम्पला सोडून जाणारा चेंडू पहिला पंच वाईटचा इशारा करतात, एक धावेचा निर्बळा, धावसंख्या एकने पुढं सकते ती एक बाद दोन।
षटक क्रमांक पहिलं वैयक्तिक पहिलं सांघिक पहिलं सीताराम याच्या माध्यमातून आपण पाहतोय. संघातील सर्वात महत्त्वाचा उत्कृष्ट गोलंदाज आहे. लॉंग रनअप पंचांना क्रॉस करतोय रॅटम ओरचा मारा. या ठिकाणी मात्र थोडंसं ब्लाइंड स्ट्रोक, डोळे झाकून मारण्याचा प्रयत्न, अंधाधुंदी खेळण्याचा प्रयत्न बिनाक्याचा आपण पाहिला. चेंडू आणि बॅटमध्ये संपर्क साधता आल्यानंतर चेंडूची लाईन रीड करता आली नव्हती. चेंडू येण्याच्या अगोदर आपण पाहिली होती बॅट कुठं थोडीशी रिलीज झाली होती आणि चेंडू आणि बॅटमध्ये कुठल्या प्रकारचा संपर्क साधता आला नव्हता. निर्धाव चेंडू जाते धावसंख्या असलेले षटक क्रमांक पहिलं संपतं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर नाणेफेक जिंकल्यानंतर जो धाडसी निर्णय तो कुठंतरी आता चुकीचा वाटतो, कारण की पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एक बाद दोन परिपूर्ण बॅकफुटवर पहिल्या षटकारामधून विक्रम स्पोर्ट्स वडनगरा संघ. काय जबरदस्त गोलंदाजी सीतारामची आपण पाहिली. दुसऱ्या षटकाला प्रारंभ ते वैयक्तिक पाहायला सांगितलं. दुसरं गोलंदाज राम हा देखील संघातील सर्वात महत्वाचा ट्रम्पकार्ड गोलंदाज आहे. मीडियम फास्ट मध्यम गतीचा गोलंदाज आहे राम. एजी स्पोर्ट्स निंबोली या संघानं एक उत्तम कामगिरी केली होती. नुकतीच संपन्न झाली स्पर्धा आपण पाहिली. ओमसाई पिशे या स्पर्धेमधून काय जबरदस्त कामगिरी केली होती. एक दिवसाचा हा विजेता संघ त्या स्पर्धेमध्ये आपण पाहिला होता. मात्र महत्त्वाच्या सामन्यामधून हा संघ पराभूत झाला होता. तिसऱ्या क्रमांकावर या संघाला आपण पाहिलं होतं. बघूया आजच्या दिवसामधून हा संघ कशा प्रकारची कामगिरी करतो. गोलंदाज राम लॉंग रन अप पंचांना क्रॉस करतो रॅटमोरचा मारा. स्ट्राईक रोटेट करतो हिम्मत. आणि या ठिकाणी मात्र चेंडूला सुंदर हुकचा फाटका. चेंडू लॉंग लेग सीमाच्या बाहेर जाणारा नेत्र दीपक चौकार. खरा गंगाराम चौधरी सन्मानी गंगाराम चौधरी आपण देखील कुठं प्रेक्षकमध्ये असाल तर आपण देखील मान्यवर कक्षामध्ये येऊन या मान्यवर कक्षाची शोभा वाढवायची आहे. गंगाराम चौधरी आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक आहेत. तुम्हाला देखील या स्पर्धेच्या माध्यमातून आमंत्रित केलं जातं. या ठिकाणी थोडासा मिसटाईम फाटका आहे. चेंडू हवेमध्ये शत्ररक्षक स्वतः जज करतो का बघूया. झेल प्रयत्न अतिशय चांगला होता. प्रयत्नांची पराकाष्ठा निश्चित आपण पाहिली होती गोलंदाज रामेच्या माध्यमातून. मात्र ह्याच दरम्यान एक दोन धावा करण्याची संधी प्राप्त देखील प्राप्त होते फलंदाज हिम्मत याला. या दोन धाव्याने नवकर संघ पोहोचतोय वैयक्तिक 8 या धावसंख्येवर. अगेन्स्ट पुन्हा एकदा गोलंदाज राम. या ठिकाणी मात्र चेंडूर मोठा फटका. वन बॉल सेकंड टायपने मात्र चेंडू आउटफील्ड मधून कलेक्ट केला जातोय. मला वाटतं फलंदाज आपल्या पॉपिंग रेंजमध्ये सुरक्षित आहे. पहिली धाव आता वेगाने प्राप्त केली होती. दुसरी धाव तर त्याच पद्धतीने प्राप्त केली जाते. दोन धावा कंप्लीट होतात. दोन धावांनी सगळ्या धावसंख्या 10. दुहेरी अंकामध्ये प्रवेश होत आहे. धावसंख्या होती ती 10. एक बाद 10 षटक क्रमांक दुसरं नाणेफेक जिंकल्यानंतर आपण पाहिलं विक्रम स्पोर्ट्स वडनगर संघ प्रथम फलंदाजी करतोय. या ठिकाणी मात्र एक पुल्यांचा चेंडू ऑन साईडचा फटका आपण पाहतोय. वन बॉन्स एका टप्प्याने मात्र चेंडूला कलेक्ट केलं की दुसऱ्या धावेची मांग आणि दोन धावा देखील या ठिकाणी कंप्लीट केल्या जातात. मैदानामधून नेमकी चाललंय काय अंधाधुंदी फेकाफेकी. किती धावा झाले ते मोजायचं. अंधाधुंदी फेकांपी किती धावा झाल्या 5. हे 40 क्रिकेट आहे मित्रो.
पाच केले ना, पाच धावा या ठिकाणी धावून घेतलेले आहेत. याचं कारण देखील आपण पाहिलो तर आउट फिल्ड मधून अंदाधुंदी फेकापैकी रॉंग इन. फेक वारंवार केली जात होती आणि या अनुषंगाने तब्बल पाच धावा या ठिकाणी झालेल्या आहेत. या पाच धावेने संघ पोहोचतोय 15 धाव संख्येवर. अगेन्स पुणे एकदा गोलंदाज साजी तो मारू तो 15 क्रॉस करतोय राम. चला प्लीज थोडस आपण बेल कमी घ्या. फुल्यांचा चेंडू ऑन साइडचा फटका आपण पाहतोय वन बॉल सेकंड टप्प्याने, मात्र चेंडू आउट फील्ड मधून नरेशच्या माध्यमातून कलेक्ट केला जातोय. आणि जोपर्यंत मात्र चेंडू आउट फील्ड मधून फेक केली जाते, एसटी देखील चेंडूला कलेक्ट करतोय. तिसऱ्या धावीसाठी प्रयत्न केला जातोय, मात्र तिसरी धाव कंप्लीट करताना फलंदाज बाद होतोय. हिम्मत दोन धावा मात्र कंप्लीट झालेले आहेत. धाव संख्या 17 पोचते. नेक्स्ट न्यू बॅट्समन राजा. चला प्लीज आपण लगेच यायचंय. बघा मित्रो, या स्पर्धेमध्ये कुठल्या प्रकारची थ्रो गोलंदाजी चालणार नाहीये. चेक नो, आणि जो गोलंदाज थ्रो गोलंदाजी करेल त्या गोलंदाज पाच धावांचा दंड असेल, म्हणजे पाच धावांची पॅनल्टी असेल. चेक नो साठी पाच धावांची पॅनल्टी आहे. पहिल्यांदाच थोडासा स्टेपवर चालतो पुढे मारण्याचा प्रयत्न राजाचा. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न फलंदाज बघूया. मला वाटलं कुठला फलंदाज, मला वाटतं राजा फलंदाज बाद होतोय, कारण क्रॉसिंग झालं नव्हतं. अति घाई संकटात नाही, महत्वाचा फलंदाज राजा या ठिकाणी बाद होतोय. एक धाव कंप्लीट आहे, पोचते. नऊ धावांची सरासरी. तिसऱ्या षटकाला प्रारंभ होतोय. पहिला चेंडू थोडासा अवांतर, पंच वाईटचा इशारा करतात. एक धावेचा निर्वाळा, धावसंख्येने पुढे सरकते 19. अगेन्स्ट पुन्हा एकदा गोलंदाज सुनील. या ठिकाणी मात्र फक्त चेंडू थोडासा स्टिअर केलं जातं. चेंडू
शॉट कव्हरला जातो, एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावीचा देखील प्रयत्न, दोन धावा कंप्लीट, धावसंख्या 21. पुलेंचा चेंडू होता ऑनसाईडचा फटका, ऑफसाईडचा फटका आपण पाहिला, चेंडू शॉर्ट कव्हर इनमधून जोपर्यंत फेक केली जाते तोपर्यंत सहज गत्या दोन धावा, या दोन धावांनी सगळ्या धावसंख्या 21. पुन्हा एकदा त्याच पद्धतीने चेंडू खेळू काढला, चेंडू इनफील्डमध्ये जातो, एक धाव कंप्लीट, फेक थोडीशी अंडर रम, दोन धावा कंप्लीट, धावसंख्या 23. या ठिकाणी मात्र थोडासा ऑन दॉप खेळण्याचा प्रयत्न, चेंडू थर्ड मॅन सीमा ट्रॅव्हल तो मार्ग असतो होतोय, अतिषय सुरेख सुंदर पद्धतीने उत्कृष्ट फटका, ताकदीपेक्षा युक्तीचा थोडासा चांगला वापर आपण महेशच्या बॅटमधून पाहिला, ऑप्शनच्या थोडासा बाहेरचा चेंडू हलक्यात बॅटने फक्त चेंडूला थोडंसं स्टिअर केलं होतं आणि चेंडू थर्ड मॅन सीमा ट्रॅव्हल होतोय, मार्गस्थ होतोय चौकार, या चौकारनं सांगा धावसंख्या 27. महेशच्या बॅटमधून अतिशय चांगला फटका, चेंडू एक्स्ट्रा कव्हरला जातोय, आउट फील्डमधून देखील चांगलं शतरक्षण, पुन्हा एकदा सहज गत्या दोन धावा, दोन धावांनी संघात धावसंख्या 29 वर पोहोचते. चेंडूला स्विचेटचा फटका, महेशच्या बॅटमधून अतिशय चांगला फटका आपण पाहतोय, चेंडू थर्डमॅनला जातोय आणि जोपर्यंत मात्र चेंडूची फेक आउटफील्डमधून केली जात नाही आहे तोपर्यंत मिळतील 3 धावा. तीन धावा कंप्लीट झालेले आहेत, या तीन धावांनी सांगायचं धावसंख्या 3 ने पोहोचू शकते 32. षटक क्रमांक शेवटचा अंतिम चेंडूची फेक मला वाटतं बाकी असावी. आता मात्र अतिशय चांगला फटका, विनायकाच्या बॅट मधून ऑन साइड ला तो चेंडू, एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न, दोन धावा कंप्लीट, दोन धावांची संख्या धावसंख्या 2 ने पोहोचू शकते चौथ्या षटकाला प्रारंभ होतोय, वैयक्तिक पहिला सांघिक चौथा गोलंदाज अनंता, तीन षटकांच्या अंती धावसंख्या होती ती 34. अनंता वैयक्तिक पहिला सांघिक चौथं, चेंडूला थोडस शॉर्ट रन बॉलचा फटका आपण पाहतो, चेंडू ऑन साइड ला येतो स्क्वेअर ऑफ विकेट, वन बॉल सेकंड आहे, मात्र चेंडू कलेक्ट केला जातोय, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, फेक मात्र थोडीशी रॉंग इन आपण पाहिली, दोन धावा कंप्लीट, दोन धावांची सगळ्यात धावसंख्या 36. 36
अगेन्स्ट पुन्हा एकदा गोलंदाज अनंता. तर मात्र अतिशय प्रथम उत्कृष्ट चेंडूची फेक झाली होती. चेंडूने बॅटमध्ये संपर्क साधला आला होता फलंदाज महेशला. एक निर्धाव चेंडू जातोय. धावसंख्या असलेली शेवटचं षटक प्रगती पथावर. धावसंख्या होती 36. पुन्हा एकदा थोडासा अक्रॉस लाईन आडवे बॅटने चेंडूला मारण्याचा प्रयत्न. चेंडूने बॅटमध्ये संपर्क साधता आलं नव्हतं फलंदाजाला. अगेन्स्ट पुन्हा एकदा निर्धाव चेंडू जातोय. धावसंख्या स्थिर ती 36. वारंवार आता मात्र चुका पाहतोय फलंदाज महेशच्या बॅटमधून. ऑन साईड खेळण्याचा प्रयत्न. चेंडूची लाईन रीड करता येत नाहीये. चेंडू मिडलला बॅट घेता येत नाहीये. आता मात्र निश्चितच चेंडू आणि बॅटमन हलकासा स्पर्श देखील आपण पाहिला होता. बीट करतोय चेंडू शतरक्षक एस टी रिक्षा. चेंडू जातो नॉनस्टॉप. सॉरी मला वाटतं लेग बाईचा इशारा आहे पंचांकडनं. लक फॅक्टर नशिबाचा चौकार देखील या ठिकाणी मिळतोय आणि चौकार नवघर संघ पोहोचतोय 40 या धावसंख्येवर. कुठंतरी बीट करून गेला होता. दोन इशक बीट करून चेंडू नॉनस्टॉप सीमेच्या बाहेर जाणारा चौकार येतोय. या चौकारा संख्या धावसंख्या 40 पोहोचते. अगेन्स्ट पुन्हा एकदा गोलंदाज अनंता. अजूनही उर्वरित दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. येणारे दोन चेंडू बघूया नवघर संघ कुठपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय. चेंडूला सुंदरसा स्क्वेअर कटचा फटका. चेंडू पॉइंटला जातोय. आउटफील्ड मधून चांगलं शत्ररक्षण. तिसरी धाव घेण्यासाठी मात्र प्रयत्न असफल होतोय. फलंदाज बाद होतोय विनायक. संदीप धावसंख्या 42. संदीप नेक्स्ट नो बॅटल. शेवटचा चेंडू पेस करेल संदीप. टोपण्णा मला वाटतं तात्या नावाने अतिशय फोकस आणि फेमस आहे. अनंता संदीप याच्या बॅटमध्ये ऑन साईडचा फटका आपण पाहतो. चेंडू स्क्वेअर ऑफ विकेट. वन बॉन्स एका दुसऱ्या टप्प्याने मात्र चेंडू आउटफील्डमधून कलेक्ट केलं जातं. तोपर्यंत दुसरी धाव तिसऱ्या धावीसाठी देखील प्रयत्न. मात्र प्रयत्न असफल होतोय. फलंदाज तिसऱ्या धावीला बाद होतोय. दोन धाव मात्र कम्प्लीट आहेत. दोन धावांची संख्या धावसंख्या 44 आणि बीजाचं लक्ष असेल ते 45 धावांचं.
तर चार षटकांच्या अंती धावसंख्या होती ती 44 आणि विजयाचं लक्ष्य असेल ते 45 धावांचं. आणि जेव्हा प्रत्यक्ष सामन्याला सुरुवात होईल तेव्हा ऐकूया एक सुमधुर आवाज. निश्चितच एक युवा समालोचक, सध्या एक तरुणांच्या गळ्यातील ताई ते विशाल पाटील. थँक्यू मोहनजी भोईर सर. सो या दुपारच्या सत्रामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा शिवसेना उपतालुका प्रमुख चषक 2022 भविदिव्य पर्वामध्ये हार्दिक स्वागत करतो. पहिली इनिंग कम्प्लीट झाली आहे, धावफळक टेबल आपण बघितलं 44 बनला म्हणजे 45 धावांचं टार्गेट आणि फर्स्ट राऊंडमधली आय थिंक आपण लास्ट मॅच पाहतो. या मॅचची विजेता टीम नेक्स्ट मॅचमध्ये टीम पिंपलासोबत फाईट करेल. टीम पिंपलासने देखील रेडी राहायचं मॅच जशीच कम्प्लीट होईल आपण टॉस करू. 45 धावा बनवायच्या आहेत 40+ फॉर्मॅटमध्ये. बघा 40 जास्त धावांना एक मॅच विनिंग टोटल आहे, त्या अनुषंगाने 45 धावा एक मी तर म्हणे भरपूर चांगला टोटल या दुपारच्या सत्रामध्ये नक्कीच उभा केला आहे. टीम वडू नवघरने अगेन्स्ट टीम ए जी निंबवली. सला विनंती असेल सलामीची जोडी लगेच पाठवा, आपण मॅच इथनं सुरू करणार आहोत. इथनं डबल 45 बनवायचे आहेत म्हणजे त्या अनुषंगाने पॉवरप्लेचा जो पहिली ओव्हर आहे ना पॉवरप्लेची ती भरपूर महत्वाची असेल. जर इथे या 45 धावा चेस करायचे असतील ना तर पॉवरप्लेच्या ओव्हरचा पूर्णपणे इथं फायदा घ्यावा लागेल. एक चांगल्या पार्टनरशिपची इथनं गरज असेल त्या अनुषंगाने ओपनिंग पॅरवर इथनं भरपूर काही डिपेंड असेल. या स्पर्धेमध्ये मित्रांनो जर सांगायची गोष्ट झाली, तुम्ही ज्या मानदो मॅचच्या आकर्षक ट्रॉफीज पाहता त्या आम्हाला नक्कीच स्पॉन्सर केल्या, तर माननीय श्री तुकारामजी चौधरी साहेबांनी नक्कीच त्या आम्हाला ट्रॉफी स्पॉन्सर केल्या त्या स्पर्धेसाठी. त्यानंतर विचार केला मानदो मॅचसाठी जे तुम्ही थम्सअप पाहतात ते आम्हाला पुरस्कृत केले तर मानश्री दत्ताजी चौधरी साहेबांनी. नक्कीच प्रत्येक व्यक्तीचा महत्त्वाचा सहयोग आम्हाला या स्पर्धेसाठी लाभला, त्या सर्वांचा आम्ही आवर्जून उल्लेख करू. बट सध्याच्या घडीला मॅचच्या दिशेने इथनं जाऊया. फर्स्ट बॅटिंग भरपूर चांगली गेली टीम वडू नवघरने. आता 45 धावा डिफेंड करायच्या, त्या अनुषंगाने गोलंदाजी देखील तितकीच चांगली करावी लागेल. चला सलामीची जोडी लवकर पाठवा विनंती असेल. सलामीची जोडी 45 धावा बनवायच्या, तर अनुषंगाने यांना सलामीला आलेत बॅट्समन सीताराम आणि त्यांच्या समेत सुरेश आलेत आणि पहिल्या ओव्हरमध्ये आपल्याला इथनं गोलंदाजी करताना दिसतील. विनायक आपल्याला इथनं गोलंदाजी करताना दिसतील. आणि ज्या प्रकारे आमच्यापर्यंत माहिती आली आहे की टीम वडुनगरची गोलंदाजी चांगली आहे म्हणजे त्या अनुषंगाने या 45 धावा बनवणं भरपूर कठीण ठरणार आहे या दुपारच्या सत्रामध्ये टीम ए जी निंबवलीला. सो अपेक्षा करूया इथं ही आपल्याला भरपूर चांगली मॅच पाहायला मिळेल. सो विश यू बेस्ट ऑफ लक बोथ द टीम्स, शो यू अवर गुड गेम. मॅच सुरू करूया पहिल्या ओव्हरमध्ये विनायक आणि सलामीची जोडी सुरेश आणि त्याच्या समेत सीताराम आलेत. पॉवर प्लेची पहिली ओव्हर असेल म्हणजे दोन फिल्डर तुम्हाला 30 yard सर्कलच्या बाहेर, एक लॉंग ऑफ त्यांना देख वाईडिश लॉंग ऑन रिजमध्ये फिल्डर आहे आणि जे बाकी फिल्डर 30 yard सर्कलमध्ये तुम्ही पाहू शकता तुम्हाला एक मिड ऑन, त्यानंतर एक कव्हर, एक एक्स्ट्रा कव्हर, एक पॉईंटला फिल्डर आहे आणि त्यानंतर एक थर्ड मॅन आणि एक फाईन लेग आणि एक स्क्वेअर लेग देखील तुम्हाला इथनं नक्कीच पाहायला मिळतं. सो चला मॅच इथनं सुरू करूया. 45 धावा चेस करायची आहे टीम ए जी निंबवलीला आणि जी टीम इथनं मॅच जिंकेल ती टीम नेक्स्ट मॅचमध्ये फाईट करेल अगेन्स्ट टीम तुफान पिंपलास. आणि नक्कीच टीम बंद्रा मारुती कल्लेरने देखील अशा दिवसामध्ये भरपूर इम्प्रेस केला आणि या ज्या नक्कीच ही मॅच आणि पुढची जी मॅच आहे टीम तुफान पिंपलास आणि ही ज्या तीन टीम बाकी आहेत जर आपण विचार केला टीम वडू नवघर, टीम निंबवली आणि पिंपलास, या तीन टीमपैकी आपल्याला आजच्या दिवसामध्ये एक टीम आजच्या दिवसातील अंतिम मॅचमध्ये टीम कल्लेरसोबत खेळताना दिसेल. पहिल्या बॉलवर इथनं दमा सिंगल कम्प्लीट झाली आहे, सिंगलने इथनं ऑफ द मार्क झाली आहे टीम ए जी निंबवली. पॉवरप्ले तर षटक इम्पॉर्टंट आहे, थोडंसं आक्रमक क्रिकेट इथनं खेळावं लागेल कारण मग 45 धावा तब्बल विचार केला तर 11 पेक्षा
जास्त सरासरी 11 पेक्षा जास्त जर रिक्वायर्ड इतना राखायचं म्हणजे त्या अनुषंगाने प्रति षटकामध्ये बघा तुम्हाला कमीत कमी 1 ते 2 मोठे फटके इतने खेळवायचे, सिंगल डबल ने स्कोर कार्ड चालवायचा। पुढचा बॉल, हा बॉल देखील ड्राईव्हचा फटका, सुरेख फटका, कव्हरी जम मध्ये बॉल जातो, थोडीशी मिसफील्ड, सिंगल कंप्लीट, दुसरी साठी देखील परतलेत आणि थ्रो बघा अतिशय खराब। एक्झॅक्टली फिल्डिंग मध्ये काय झालं आता प्रश्न पडला, कारण ना रनआउटची भरपूर सोपी संधी होती, जर वेट करून विकेट कीपर एंडला थ्रो केला असता ना तर डेफिनेटली रनआउट मिळाला असता। बट या 2 धावा इथं कंप्लीट, म्हणजे 3 धावा आता धावफलकावरती आहेत। बघा जे छोटे छोटे मोमेंट्स आहेत ना, कधी कधी आपण एक रनआउट सोडून देतो किंवा एखादी कॅच आपल्या हातातून ड्रॉप होते, हे जे मोमेंट जेव्हा तुम्ही बॅट्समनला एखादं जीवनदान देता ना, त्या अनुषंगाने तो बॅट्समन नेहमी चांगली क्रिकेट खेळतो। यावेळेस देखील स्क्वेअर ऑफ द विकेट खेळायचं होतं, कव्हर रिजनला पुन्हा एकदा मिसफील्ड। एक्झॅक्टली कव्हरच्या फिल्डरसोबत काय झालं आहे ते देखील आता समजत नाही आहे। आणखीन एक सिंगल कंप्लीट झाली आहे। लास्ट 2 बॉलचा जर आपण विचार केला ना, तर लास्ट बॉलवर देखील बघा तब्बल 2 गेल्या। या बॉलवर देखील बघा जर प्रॉपर फिल्डिंग झाली असती तर यावेळी देखील एक रनआउटची संधी निर्माण झाली असती, बट 4 धावा आता धावफलकावरती। पुढचा बॉल, यावेळेस देखील स्टेप आउट मारायचं होतं, स्विंग अँड मिस, डॉट बॉल आला। या ओव्हरमध्ये बघा आतापर्यंत गेलं तब्बल 4। गोलंदाजाचं आपण कौतुक करू, प्रत्येक बॉल आपण बघा तुम्हाला भरपूर चांगल्या लाईन अँड लेंथवर पाहायला मिळतो, बट कव्हरला ना सातत्याने 2 मिसफील्ड आपल्याला पाहायला मिळाला। या गोष्टीवर देखील थोडासा फोकस करणं गरजेचं आहे, कारण आपण क्रिकेटमध्ये उल्लेख करतो की जर तुम्हाला ना मॅचेस जिंकायचे आहेत, एखादी स्पर्धा जर तुम्हाला गाजवायची आहे ना, तर तुम्हाला तिन्ही डिपार्टमेंटमध्ये चांगला खेळ दाखवावा लागतो, म्हणजे फिल्डिंग, बॉलिंग आणि बॅटिंग या तिन्ही क्षेत्रांमध्ये चांगला खेळ दाखवावा लागतो, तेव्हा जाऊन तुम्ही क्रिकेटमध्ये मॅचेस जिंकू शकता। आता देखील बघा थ्रो ज्या प्रकारे करायचा होता ना, तर याच्यामध्ये देखील तुम्हाला आता मिसफील्ड थोडीशी पाहायला मिळाली। या बॉलवर देखील तब्बल 2 धावा कंप्लीट झाल्यात, सातत्याने ज्या एक्स्ट्रा रन्स चालल्यात ना, कधी कधी ना या रन्स मासला कलाटणी आणण्यासाठी भरपूर असतात। या गोष्टीवर आता इथं थोडासा फोकस करणं गरजेचं आहे। फील्ड प्लेसमेंट आता तुम्ही पाहू शकता, थोडेसे तुम्हाला इथे चेंजेस तुम्हाला मिड ऑफचा फील्ड थोडासा इथनं क्लोज पाहायला मिळतो। हा बॉल देखील बघा स्क्वेअर ऑफ द विकेट कट करायचा होता, टप्पापाटनंतर थोडासा एक्स्ट्रा बाउन्स या बॉलला दमान मिळतो आणि हा डॉट बॉल असेल, म्हणजे पहिल्या षटकाचा खेळ कंप्लीट, धावफलक तब्बल जाऊन पोहोचले अवघ्या 1 षटकाच्या समाप्तीनंतर 6 ओव्हर, म्हणजे आता 18 बॉल गरज आहे तब्बल 39 ची, रिक्वायर्ड तब्बल आता 13 वर जाऊन पोहोचला। आता जर इतना मोठे फटके नाही आले ना, तर तुम्हाला हे समीकरण आणखीन कठीण होताना दिसेल, कारण आपण नेहमी उल्लेख करतो की एखादी गोष्ट ना जर तिच्या पर्याप्त वेळेमध्ये झाली ना तर तिचा मत बसतं, वेळ एकदा निघून गेली ना तर त्या गोष्टीचा तितकासा मत राहून जात नाही। सो वेळेवर गोष्ट करणं गरजेचं आहे। आता बघा 18 बॉल 39 ची गरज आहे, या ओव्हरपासून मी जर म्हणे आक्रमणाला थोडीशी सुरुवात करायला हवी आहे, थोडासा अटॅकिंग क्रिकेट आता इथं खेळावा लागेल, थोडासा कॅल्क्युलेटिव्ह क्रिकेट आता खेळावा लागेल। 18 बॉल 39 म्हणजे 13 रन प्रति ओव्हर इथं बनवायचे असतील। प्रति षटकामध्ये बघा 2 मोठे फटके, सिक्सर किंवा 4, आणि त्यानंतर तुम्हाला सिंगल डबल स्कोर कार्ड चालवायचा, आणि दुसऱ्या ओव्हरमध्ये गोलंदाज आता तुम्हाला अनिल गोलंदाजी करताना दिसतील। बघा भगवामय वातावरण तुम्हाला इथनं, भगवा फडका इथनं प्रत्येक तुम्हाला कान्याने कोपरेवाला अनुभिमानाने इथनं फडकताना दिसतो। प्रत्येक तुम्ही बाउंड्री लाईनवर पाहा, तुम्हाला नक्कीच एक भगवा झेंडा इथनं पाहायला मिळतो। आणि शिवसेनेचं हेच, शिवसेनेची स्थापना नक्कीच बाळासाहेबांनी 1966 केली होती, स्पेशली समाजामध्ये समता, बंधुता आणि शांतीसाठी बाळासाहेबांनी शिवसेना पक्षाची स्थापना केली। त्यानंतर ऑलओव्हर आपण 2022 आज आहोत, त्यानंतर विचार केला तर सध्याच्या घडीला आपल्याला महाराष्ट्राचे जे चीफ मिनिस्टर आहेत, म्हणजे अर्थातच उद्धवजी ठाकरे साहेब, भरपूर चांगलं कार्य सातत्याने शिवसेनेच्या माध्यमातून देखील महाराष्ट्रामध्ये केलं जात आहे। आणि ती शिवसेनेची तुम्ही स्पर्धा पाहता तर सरवलीचा डाण्याबाग अर्थात शिवसेनेचे उपतालुका प्रमुख मान्यश्री श्यामदादा चौधरी साहेब आणि ऑल यवनमान क्रिकेट संघ 40+ माध्यमातून तुम्ही ही स्पर्धा पाहतात। आणि पहिल्या दिवसामध्ये आतापर्यंत बघा सकाळच्या 17 पासून भरपूर चांगला क्रिकेट आपण अनुभवला। आणि इथनं आणखीन एक मिस्टेक, सातत्याने फील्डमध्ये मिस्टेक होती होती, आता रनिंग बिटवीन द विकेटमध्ये मिस्टेक, आणि इथनं झटका लागतोय टीम निंबवलीला पहिला। आणि इथनं रनआउटच्या माध्यमातून पहिली विकेट गेली आहे। आता प्रश्न हा पडला असेल की या रनची कोणतीही गरज होती का,
कारण सातत्याने बघा रनिंग बिटवीन द विकेटमध्ये आपण काय उल्लेख करतो, यस नो वेट, त्या गोष्टींचा अभाव इथं राहिला आणि पहिली विकेट गेली आहे. पुढचा बॉल यावेळेस हाफ ट्रॅक होता, स्क्वेअर ऑफ द विकेट फटका केला, डीप बॅकवर्ड पॉईंट रिजनला फिल्डर आहे, सिंगल कम्प्लीट. दुसरीचा प्रयत्न होईल का? नाही होणार आहे, कारण बॅट्समॅनला देखील माहिती आहे की लास्ट बॉलवरच रनआउटने विकेट गेली आहे. सो आता थोडंसं मी तर म्हणे डाव सावरण्याची गरज आहे, एक पार्टनरशिप बनवण्याची गरज आहे. तर मग सातत्याने आपण उल्लेख करतो की क्रिकेटमध्ये चौकार षटकाराला महत्त्व आहे, सोबत सिंगल डबलने स्कोर कार्ड चालून खेळपट्टीवर थांबणं देखील तितकंसं गरजेचं असतं. सो त्या गोष्टींवर देखील थोडा फोकस इथनं करायला हवा आहे. पुढचा बॉल यावेळेस देखील बघा प्रॉपर लाईन आहे, प्रॉपर लाईन डॉट बॉल असेल. बघा ॲज अ बॉलर ना, जेव्हा तुम्ही फुल लेंथ डिलिव्हरी असताना गुड लेंथ स्पॉटवर जेव्हा बॉल टाकता ना, तेव्हा एक बॅट्समॅनला ना मोठे फटके खेळणं तितकंच कठीण होऊन जातं. इथं गुलंदाजचं आपण कौतुक करू, यावेळेस देखील फक्त इथनं दिशा दिली आहे, बॉल आउटफील्डमध्ये जातो कापेटच्या सहाय्याने, फिल्डरसाठी चेज असेल, सिंगल कम्प्लीट. दुसरीचा प्रयत्न इथनं होतोय आणि मिसकम्युनिकेशन. इथनं तर एक्झॅक्टली हा प्रश्न पडला की इथनं एक्झॅक्टली टीम निंबवलीसोबत काय झालं आहे, कारण सातत्याने बघा एका क्षणाला पहिल्या ओव्हरमध्ये आपण बघितलं की टीम वडूनगरचे फिल्डर आपल्याला मिसफील्ड करताना दिसले होते, पण या ओव्हरमध्ये आपल्याला रनिंग बिटवीन द विकेटमध्ये मिसकम्युनिकेशन पाहायला मिळतात. या बॉलवर तब्बल कम्प्लीट झाली आहे एक सिंगल. हा बॉल देखील मिस टायमिंग आहे, बॉल हवेमध्ये, बट कोणतीही संधी नसेल फिल्डरला, नोमास लँडमध्ये हा बॉल पडतो, म्हणजे एक सिंगल कम्प्लीट. सातत्याने आता समीकरण कठीण होत चाललंय, सिंगल डबलने आता काम बनणार नाही आहे टीम निंबवलीसाठी. आता थोडेसे इथनं हवाई फायर करावे लागतील. या बॉलवर देखील एक सिंगल, म्हणजे धावफळक आता डबल जाऊन पोहोचेल 10 वर, म्हणजे आता समीकरण अजून देखील 35 धावांचं बाकी आहे. मोठ्या फटक्यांची गरज आहे, मोठ्या फटक्यांची गरज आहे, एअर स्ट्राईक्स आता इथनं कराव्या लागतील. चला थोडं फास्ट विनंती असेल, 35 ची गरज आहे अजून देखील. हा बॉल देखील बघा बॉटम एज लागली, प्रॉपर टायमिंग आणि प्लेसमेंट तुम्हाला इथनं पाहायला मिळतच नाही आहे. फाईनल लेगला हा देखील बॉल ट्रॅव्हल होतो, सिंगल कम्प्लीट, दुसरीसाठी देखील परतलेत आणि दोन धावा कम्प्लीट होणार का? तिसरीचा देखील आता अटेम आणि तिसरीच्या प्रयत्नात दोन षटकांचा खेळ कम्प्लीट आणि या कम्प्लीट असतील डबल, 3 रन्स कम्प्लीट, म्हणजे धावफळक आता 13 वर आणि येणारे 12 बॉल आणि समीकरण 32 बाकी आहे. बारा बॉल 32 ची गरज, तब्बल आता रिक्वायर्ड 16 वर जाऊन पोहोचला. मोठे फटके येतच नाही आहे, त्याचा महत्वाचा कारण करायला की टीम वडनोकरची गोलंदाज बघा भरपूर चांगली गोलंदाजी करतात, प्रॉपर लाईन अँड लेंथवर गोलंदाजी होती. 12 बॉल आता 32 ची गरज आहे. बघा आतापर्यंत 2 वेल सेट बॅट्समन इथं खेळपट्टीवर, माफी असू द्या, लास्ट बॉलवर 2च धावा असतील, म्हणजे 33 धावांची गरज आहे 12 बॉलमध्ये. तिसऱ्या षटकामध्ये महेश आहेत, पहिला बॉल महेश साईडने, लॉफ्टर फटका, बॉल हवेमध्ये, कॅच पकडली जाईल का? हो यस, कॅच पकडली आहे. नो बॉलचा इशारा आणि इथनं झाली आहे मिस्टेक. फिल्डरनं एक क्षणाला फिल्डरनं सेलिब्रेशन देखील केला, बट नो बॉलचा इशारा, म्हणजे पुढचा बॉल नो बॉल आहे, म्हणजे इथनं या तब्बल 2 धावा देखील कम्प्लीट झाल्यात. चला प्लीज विनंती असेल, चला फिल्डिंग लावून घ्या. येस नो बॉल असेल नक्कीच कॅप, कारण बघा ऍज अ बॉलर ना जेव्हा तुम्ही कॅप परिधान करून गोलंदाजी करताना तेव्हा तुम्हाला अंपायर्सला ती गोष्ट देखील सांगावी लागते. त्या गोष्टीमध्ये इथनं मिस्टेक झाली आहे आणि नो बॉलचा इशारा आला, जवळजवळ फिल्डर्स आपण कौतुक करू काय कॅच पकडली होती, बट हा जीवनदान आहे बॅट्समनला, पूर्णपणे जीवाची आकांता केली होती आणि कॅच पकडली आणि त्यानंतर नो बॉल, म्हणजे या 2 धावा आणि प्लस नो बॉल चेक, म्हणजे 3 धावा असतील, म्हणजे आता गरज असेल डबल, 12 बॉल 30 ची. यस म्हणजे फ्री हिट बॉल असेल, फ्री हिट बॉल, प्रचंड वेग तुम्हाला या बॉलच्या मागे पाहायला मिळेल. यस स्टंपच्या वरून हा बॉल निघून गेला, सो डॉट बॉलचा इशारा येतो,
शफल होऊन ऑनसाईडला गेलायचं होतं. आता एक्झॅक्टली या दोन्ही बॅट्समन सोबत काय झालं का नंतर विचार केला ना तर अजून देखील ना एकच विकेट गेली आहे, तब्बल 9 विकेट हातामध्ये आहेत. बट रन्स ज्या प्रकारे यायला हवेत ना ते येत नाही आहेत. आता 11 बॉल तीसची गरज आहे. चला प्लीज फास्ट केला विनंती असेल, भरपूर वेळ खर्च करतात. 11 बॉल तीसची गरज असेल. मोठ्या फटक्यांची गरज आहे, मोठ्या फटक्यांची गरज आहे. मोठा फटका येईल कोणाच्या वाटून. आता हा तो देखील एक प्रश्न धरला. सिंगल कम्प्लीट दुसरीसाठी देखील निघाले. तिसऱ्या धावायचा इथं प्रयत्न. वन शॉटचा इशारा म्हणजे बघा दुष्काळात 13वा महिना. अगोदरच रनची गरज आहे आणि त्या अनुषंगाने इथं वन शॉट म्हणजे ही फक्त एकच धाव आहे. पुढचा बॉल, हा बॉल देखील प्रॉपर कनेक्शन नाही. आउटफील्ड मध्ये आता बॉल जातो. फिल्डर बघा किती वेगाने फील्ड अटेम्प्ट किती भरपूर चांगले पाहायला मिळतात. दुसरीसाठी परतणार का नाही कारण भरपूर वेगाने आले होते आणि जे फिल्डर इथं काव करणार रिजन मध्ये फिल्डिंग करतात. संदीप भरपूर चांगली फिल्डिंग करतात. एक कॅच देखील या ओव्हर मध्ये भरपूर चांगली पकडली बट तो नो बॉल होता. बट कौतुक करू फिल्डर्सचं देखील कारण पूर्णपणे समर्थन ते देखील इथं फिल्डिंगमध्ये देतात. आणि इथनं नक्कीच आता आपण डिसिजनसाठी वेट करू. डेड बॉलचा इशारा आहे तो. आता एकमेव मार्ग उरला होता की न्यू बॅट्समनला खेळपट्टी मारण्यासाठी आणि तो मार्ग देखील आता नाही आहे. जर आपण विचार केला ना तर आय थिंक हिट विकेट झाले होते. बट जे रूल्स अँड रेग्युलेशन आहेत बॉल टाकण्या अगोदर ते चित्र घडलं. त्या अनुषंगाने हा डेड बॉल आहे. डेड बॉल असेल. मोठे फटके, मोठे फटके अटेम्प्ट कर, प्रयत्न तरी किमान इथे करावे लागतील कारण प्रयत्न देखील आपल्याला सातत्याने पाहायला मिळत नाहीये. ती गोष्ट देखील इथं आहे. कौतुक करू त्याच पलीकडे आपण. टीम वडून अवघडचं काय क्रिकेट खेळतीये. पुढचा बॉल, हा बॉल देखील फक्त इथनं दिशा दिली आहे. चेज मोठी असेल, शतरमान रिजनला फिल्डर उपस्थित असेल. सिंगल कम्प्लीट दुसरीसाठी देखील परतलात. आणि एक्झॅक्टली आता टीम वडनगरच्या फिल्डर्सला काय करायचं आता ते समजत नाहीये. एक क्षणाला बघा 3 रन्स कम्प्लीट, 34 प्रयत्न आणि त्या अनुषंगाने आता विकेट जाईल. न्यू बॅट्समन आता आपल्याला खेळपट्टीवर येताना दिसतील. कधीपासून न्यू बॅट्समन देखील वाट पडत बघतायत की कधी विकेट पडते आणि कधी मी मैदानाच्या आतमध्ये जातो. विकेट गेली आहे आणि नवीन बॅट्समन आपल्याला येताना दिसत आहेत. सुनील गुलवी तुम्हाला आता क्रमांक 4 वर इथनं बॅटिंग करताना दिसतील. आता टीम ना विचार केला तर भरपूर अडचणीमध्ये आहे कारण विचार केला तर समीकरण बाकी आहे. 7 बॉल आता 25 ची गरज आहे. सुनील गुलवी आता क्रमांक 4 वर इथनं बॅटिंग करण्यासाठी आलेत. सर तेवढा फास्ट केला कारण भरपूर वेळ खर्च केला या इनिंगसाठी. 7 बॉल आता 25 ची गरज आहे. आणि आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे की कधीपासून विकेट टाकण्याचा प्रयत्न के. हा बॉल देखील चांगला आणि हा डॉट बॉल आहे. सात बॉल आता 25 ची गरज आहे. माफी असू द्या, 7 बॉल 25 ची गरज आहे. अंतिम बॉल या ओव्हर मधला. हा बॉल देखील स्टेप आउट होऊन मारायचा होता. हा देखील डॉट जाईल म्हणजे आता 6 बॉल 25 ची गरज. स्ट्रायकरला बॅट्समन सुनील गुलवी असतील. कुठे ना कुठे भरपूर निराशाजनक इथं कामगिरी राहिली आहे टीम निंबवलीची कारण ज्या प्रकारे बॅटिंग करायची होती ना त्यांना त्या प्रकारे बॅटिंग झाली नाही. 3 षटकांचा खेळ आता कम्प्लीट, बदल्यात 20 आणि 6 बॉल आता 25 ची गरज. चला टीम वडनगर विनंती असेल फिल्डिंग लगेच लावून घ्या.
आणि संदीप अंतिम ओव्हरमध्ये इथे गोलंदाजी करण्यासाठी आलेत. संदीपची भरपूर चांगली फिल्डिंग आपण बघितली आहे, बट आता गोलंदाजीसाठी अंतिम ओव्हरमध्ये आल्या. स्ट्रायकरला बॅट्समन सुनील गुलवी असेल, 6 बॉल आता तब्बल गरज असेल 25 धावांची. पहिला बॉल, पहिलाच बॉल फटका उडवला, मिसटायमिंग बॉल अभे मध्ये, फिल्डर साठी मोठी चेज, कॅच पकडली जाईल का, एफर्ट भरपूर चांगला राहिला, पूर्णपणे ना स्वतःला झोकून दिलं. आणि फिल्डरचं आपण कौतुक करू, आणि फिल्डर होते राजा होते का, एफर्ट पाहायला लागला. कधी कधी काय असतं की तुम्ही जिंकले किंवा हारले, तुम्हाला यश मिळालं की नाही त्या गोष्टीला तितकासा महत्व नसतो, तुम्ही प्रयत्न कसे केले ना त्या गोष्टीला देखील महत्व असतो. इथं बघा भरपूर चांगला एफर्ट राहिला. तब्बल या बॉलवर 2 धावा कंप्लीट, म्हणजे आता 5 बॉल आता गरज असेल 23 धावांची. हा बॉल देखील प्रॉपर कनेक्शन नाहीये. माफी असू द्या, 4 बॉल 25 ची गरज. यावेळेस व्हॉट अ शॉट, स्ट्रोक भरपूर चांगला आहे. षटकार या बॉलवर येईल, बट कुठे ना कुठे आता म्हणू शकतो भरपूर वेळ झाला, कारण काय असतं मित्रांनो, दिवा विझून गेल्यानंतर त्याच्यात तेल टाकण्याचा कधी फायदा नसतो. त्या प्रकारे हा स्ट्रोक होता. मी अगोदर देखील उल्लेख केला होता की एखादी निर्धारित गोष्ट आहे ना, ती वेळेवर झाली तरच तिचा महत्व असतो. वेळ निघून गेली तर त्या गोष्टीचा देखील तितकासा महत्व राहून जात नाही. या बॉलवर हा षटकार आला, 3 बॉल आता 19 ची गरज आहे. तिन्ही षटकार जरी आले तर जो नियम आहे चेसिंग कंपल्सरी, तरी सुद्धा ही मॅच टीम आपल्याला वडून अवघड इथं जिंकताना दिसेल. आणखीन एक फटका उडवला, बट मिस टायमिंग असेल. लॉंगनचे फिल्डर इथनं वेगाने आलेत आणि कॅश यावेळेस ड्रॉप होईल, बट फरक पडणार नाहीये टीम वडून अवघडला, कारण बघा आता 2 बॉल 19 ची गरज आहे. चला टीम विनंती असेल पिंपलासचा कॅप्टन या टॉस साठी. आणखीन एक इथं चांगला स्ट्रोक, 4 धावा या बॉलवरती देखील मिळतील, म्हणजे आता अंतिम 1 बॉल बाकी आणि फक्त औपचारिकताच बाकी आहेत. चांगला क्रिकेट इथनं वडून अवघडने दाखवला पूर्णपणे. बघा अंतिम बॉल, यावेळेस देखील बॉल नक्कीच लॉंग ऑन रिजन मध्ये, 4 धावा आणखीन असतील. मॅच कम्प्लीट, मॅच जिंकली आहे. आणि सुनीलजी गुलवी आपण स्टेज वरती यायचं. सुहित सर लगेच टीम पिंपलासचा कॅप्टन आपण देखील या, विनंती असेल पिंपलासचा कॅप्टन आपण या लवकर. आणि टीम वडून अवघडचा कॅप्टन आपण देखील या, मॅचचा मन ऑफ द मॅच ठरला. सो नक्कीच ज्या खेळाडूने या मॅच मध्ये भरपूर चांगला परफॉर्मन्स दिला ऍज अ बॉलर, भरपूर चांगलं कंट्रीब्युशन ऍज अ बॅट्समन, 17 धावा बनवल्या. सो मॅन ऑफ द मॅच गोज टू महेश. चला टीम वडून अवघड टीमचा कॅप्टन टॉस साठी या, विनंती असेल. सर आपण टॉस करूया, सुधाकरजी चौधरी यांच्या शुभ हस्ते टॉस केला जाईल. सेकंड राऊंडची सेकंड मॅच आहे आणि कॉल असेल वडून अवघडचा.
टॉस जिंकला वडनगरच्या कॅप्टनने फक्त डिसिजन टीम वडून वगैरे ने टॉस जिंकला आणि फिल्डिंग घेतली आहे म्हणजे टीम पिंपलाशी बॅटिंग असेल सो चला टीम पिंपलास लगेच खेळाडू कक्षामध्ये जा विनंती असेल आणि टीम वडून वगैरे आपण आपली फिल्डिंग लावून घ्या आपण मन ऑफ द मॅच देऊया महेशला जमान्यश्री हरिभक्त पारायण गंगारामजी चौधरी साहेबांचं देखील इथं शुभागमन होतं सो त्यांचे देखील आम्ही आमच्या आयोजनाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि हरिभक्त पारायण सोमनाथजी चौधरी देखील उपस्थित आहेत सो त्यांना देखील विनंती असेल की आपण व्यासपीठावर या आपलं देखील हार्दिक स्वागत आहे त्यानंतर शंकरजी चौधरी देखील उपस्थित आहेत त्यांना देखील विनंती असेल की आपण देखील व्यासपीठावर या आपलं देखील हार्दिक स्वागत आहे नक्कीच आमच्या सर्वली गावचे जे पण ज्येष्ठ व्यक्तिमत्व आणि जे पण ज्येष्ठ नागरिक आहेत सर्वांना विनंती असेल की आपण सर्वांनी स्टेजवर या आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे